हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कोकणामध्ये शिमग्याचं प्रत्येक ठिकाणी वेगळेपण पाहायला मिळतं। असाच कुडाळ तालुक्यातील नेरूरच्या शिमगोत्सवाचं वेगळेपण पाहायला मिळालं। नेरूर गावचा हा पारंपरिक रोंबाट मांड उत्सव शिमग्याच्या तिसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहात पार पडला। गावातील सायाचे टेंब इथं हा उत्सव दरवर्षी पार पडतो। कोरोनानंतर यंदा मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात हजारो भाविकांच्या उपस्थितीत मांड उत्सव पार पडला। यावर्षी उत्सवाला तुफान गर्दी झाल्यानं एखाद्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं। गावातील हौसी मंडळे पारंपरिक चित्रकथांवर आधारित 101 देखावे सादर करून प्रेक्षकांचं मनोरंजन करतात, तर येथील बालकलाकारही विविध सोंगे आणि मुखवटे विविधरंगी पोशाख परिधान करून यात सहभागी होतात। यावेळी श्री शंकराचे विराट रूप, इंद्र रावण युद्ध असे विविध देखावे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सादर करतात। पाहुयात नेरूर गावातील सायाचे टेंब येथील माण उत्सवातील काही क्षणचित्र। ओंकार मित्रमंडळ नेरूर वाकचौरी यांच्याकडून श्री विलास मेत्री ग्रुपसाठी 4500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। मनापासून धन्यवाद। हा सर्व कार्यक्रम, ही सर्व कला, हे कलाकार कोणी सदन नाही, मोलमजुरी करून आपली उपजीविका करतात, परंतु एक उत्साह, एक प्रेम त्यातील कला आपल्या समोर आणण्यासाठी आणि माझ्या हातून घडला तो रावणाचा वध होय। आणि त्या योगे करून ब्रह्म हत्येचं पात्र माझ्या नशिबी लागलं। आणि या ब्रह्म हत्येपासून जर मला मुक्त व्हायचं असेल तर शिवपिंडीचं पूजन करणं।
मित्रमंडळ नेहरू वाकचौरी यांच्याकडून श्री विलास मेत्री ग्रुपसाठी 4500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनापासून धन्यवाद. हा सर्व कार्यक्रम, ही सर्व कला, हे कलाकार कोणी सदन नाही, मोलमजुरी करून आपली उपजीविका करतात, परंतु एक उत्साह, एक प्रेम त्यातील कला आपल्या समोर आणण्यासाठी तू मला वेळोवेळी सहकार्य केलं आणि माझ्या हातून घडला तो रावणाचा वध होय. आणि त्या योगे करून ब्रह्म हत्येचं पात्र माझ्या नशिबी लागलं. आणि या ब्रह्म हत्येपासून जर मला मुक्त व्हायचं असेल तर शिवपिंडीचं पूजन करणं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.